नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। मी आज तुम्हाला भजी बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य ही चण्याचं पीठ आहे बघा 150 ग्रॅम, ही 50 ग्रॅम मक्याचं पीठ आहे, ही उडदाचं पीठ आहे 50 ग्रॅम, ह्या हिरव्या मिरच्या आणि आलं ठेचून घेतलेलं आहे बघा असं, चवीपुरतं मीठ, थोडीशी लाल मिर्च पावडर, हिंग, ओवा आहे, हळद आहे आणि ही एक कांदा बारीक कापून घेतलाय बघा एकदम, ही कोथिंबीर आहे आणि फ्राय करायसाठी मी ह्या 4-5 मिरच्या काढलेल्या आहेत। तर ह्या भांड्यामध्ये बघा ही पहिली कोथिंबीर काढून घेते। मी तेल बघा गरम करत ठेवलेलं आहे। ह्याच्यामध्ये बघा ही 6 ते 7 मिरच्या टेचलेल्या आहेत आणि थोडंसं आलं, तुमच्या चवीप्रमाणे मीठ घ्या। ही लाल मिरची पावडर आहे बघा, ही हिंग पावडर आहे, ही ओवा आहे, हळद आहे, एक कांदा आहे। बेसन पीठ, ही मक्याचं पीठ बघा, ही मी गावावरून दळून आणलेलं आहे, जात्यावरचं पीठ आहे। हे इथं दुकानामध्ये पण विकत भेटतं। आणि हे दुसरं वालं उडदाचं पीठ आहे बघा। आता ह्या सगळं हे कालवून घ्यायचं बघा, जास्त पातळ कालवायचं नाही, घट्ट कालवायचं। तुम्ही ह्याची भजी करून बघा। बघा असं घट्ट कालवून घ्यायचं, जास्त पण असं पातळ नाही। थोडं जर तुम्हाला अजून पाणी पाहिजे असेल तर टाकू शकता, थोडंसं थोडं पातळ करू शकता। ह्याच्यामध्ये जर तुम्हाला खायचा सोडा नाही तर दुसरं काय टाकायचं असेल तरी सोडा तुम्ही टाका, नाही तर थोडंसं बनवायच्या टायमाला जरी सोडा नाही टाकायचं तर बनवायच्या टायमाला थोडंसं 1 चमचा छोटासा तांदळाचं पीठ टाकायचं, म्हणजे कुरकुरीतपणा असा चांगला येतो। ह्याला पण आता कुरकुरीतपणा चांगला येतो, चवीला लय छान बनतात। तुम्ही करून बघा, ही माझी सासू रेसिपी करायची आहे। अशा भजी वगैरे अशा ना पावसाळ्यात बनवायची। तर बघा आता हे तेल चांगलं गरम झालेलं आहे। तर असे थोडेसे, जास्त पण मोठे टाकायचे नाही, थोडे टाकायचे छोटे। मुलांना कसं बाहेरचं जास्त असं आवडतं ना, म्हणून हे असं घरी बनवून काय द्यायचं। हे बघा आता हे चांगले बघा कसे भाजले। तुम्हाला आवाज पण येत असेल, माझ्या कढईचा पण आवाज येतोय, तर मी तुम्हाला खाली घेतल्यानंतर भजी दाखवते। हे बघा आता हे बघा, हे असे कशी तेल बिलकुल राहत नाही बघा, एकदम सुके होतात। आता मी ह्याच्यामध्ये बघा ह्या मगाच्या 4 ते 5 मिरच्या होत्या, त्यात मीठ भरलेलं आहे। मिरच्या उभ्या कापून ना त्यात मीठ टाकलेलं आहे। ही मिक्स पिठाची जर भजी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा।